नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। चला तर मग आज आपण बनवूया ब्रेड पिझ्झा। चला तर मग साहित्य पाहूया। हे ब्राउन 4 ब्रेड घेतलेले आहेत, हे चीज क्यूब घेतलेले आहेत, हा चाट मसाला आहे, ही काळी मिरी पावडर आहे, हे चिली फ्लेक्स आहे, हे ऑरेगेनो आहे, हे मीठ आहे, हे पिझ्झा सॉस आहे, हा कांदा आहे, हा टोमॅटो आहे, एक स्वीट कॉर्न आहे, ही शिमला मिरची आहे, हे गाजर आहे, 2 चमचे बटर घेतलेले आहे। या सगळ्या भाज्या अर्ध्या अर्ध्या वाट्या घेतलेल्या आहेत। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता। कढई चांगली गरम झालेली आहे। आता आपण 1 चमचा बटर टाकूया। बटर चांगलं वितळलेलं आहे। आता आपण भाज्या टाकूया। गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे। मोठ्या गॅसवरती भाज्या चांगल्या परतून घेऊया। एक 2 मिनिटांसाठी चांगल्या मोठ्या आचेवरती परतून घ्यायच्या आहेत। मोठ्या गॅसवरती भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत। आता आपण त्याच्यामध्ये चाट मसाला टाकूया, काळी मिरी पावडर, ऑरेगॅनो, चवीनुसार मीठ। चाट मसाल्यामध्ये पण मीठ असतं त्यामुळे थोडं कमी मीठ टाकायचं। भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत। आता आपण गॅस बंद करूया। आता या भाज्या आपण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊया। अशा थंड करायला ठेवूया। आपलं मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण ब्रेडला बटर लावून भाजून घेऊया। आपले ब्रेड भाजून झालेले आहेत। आता आपण आपले ब्रेड काढून घेऊया। एका साईडने भाजलेले आहेत, दुसऱ्या साईडने नंतर भाजणार आहोत आपण बेक करताना। ज्या साईडला आपण बटर लावून भाजले होते त्या साईडला आपण आता पिझ्झा सॉस लावूया। ब्रेडला पिझ्झा सॉस लावून झालेला आहे। आता आपण जे केलेलं स्टफिंग आहे ते त्याच्यावरती ठेवूया। आता आपलं स्टफिंग टाकून झालेलं आहे। आता आपण वरतून थोडासा चाट मसाला टाकूया, थोडीशी काळी मिरी पावडर, ऑरेगॅनो। आता आपण चीज किसून टाकूया। आपण आपला पॅन 1 मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेला आहे। आता आपण त्यामध्ये जाळी ठेवूया। जाळी ठेवून झालेले आहे। आता आपण आपला ब्रेड पिझ्झा ठेवूया। तुमच्याकडे जर का ओव्हन असेल तर ग्रिल मोडवर तुम्ही 2 मिनिटे बेक करू शकता। आपण आपला पॅन 1 मिनिटासाठी प्रीहीट करून घेतला होता, पण आपला ब्रेड खाली तळाला लागून करपू शकतो, त्यामुळे मी एक जाळीची प्लेट ठेवली आहे। 7-8 मिनिटं झालेली आहेत। आता आपला ब्रेड पिझ्झा तयार आहे। आपला ब्रेड पिझ्झा तयार आहे। आपण कट करून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपला पिझ्झा किती क्रिस्पी झालेला आहे, किती सुंदर दिसतोय। तुम्हाला जर का माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।